क्रोशा ट्युटोरियलमधलं न्यू पॅटर्न क्रोशाची नवीन राखी घेऊन आलेली आहे आज तुमच्यासाठी. बनवायला एकदम सोपी आहे, बिगनर्स फ्रेंडली आहे. अवघ्या 5 मिनिटात ही बनून होते आणि ही आपण आपल्या उरलेल्या वूलमधनं बनवू शकतो. चला तर आपण सुरुवात करूया क्रोशाची राखी बनवायला. आज आपण जी वेगळ्या प्रकारची राखी बघतोय त्याच्यासाठी ही लाईट ब्ल्यू कलरची वूल आहे. 1.75 mm ची सुई आहे. हे थोडेसे पर्ल्स आहे आणि सीझर आहे. हे पर्ल्स 3 mm चे आहेत. चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला एक नॉट, त्याच्यानंतर 6 चेन घालून घेऊया. फर्स्ट चेन मध्ये स्लिप स्टिच, एक चेन, आणि याच गॅप मध्ये आपल्याला 8 सिंगल क्रोशा घालायचे आहे. आठ घातलेत पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला. आता हे पहिल्या चेन मध्ये घालताना मी पूर्ण चेन मध्ये नाही घालत आहे, वरच्या चेनच्या भागमध्ये घालते आणि एक स्लिप स्टिच घालते. आता आपल्याला याच्यामध्ये एक चेन आणि परत सगळ्यामध्ये आपल्याला 2-2 सिंगल क्रोशे घालायचे, पण BLO पॅटर्ननी घालायचे आहे. BLO म्हणजे बॅक लूप ओनली. ह्याच्यासाठी चेनचा हा फ्रंट भाग आणि हा चेनचा बॅकवाला भाग, तर बॅकवाल्या भागामध्ये घालायचा आहे, म्हणजे बॅक लूप ओनली बोलतात त्याला. याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. काही डाऊट असतील तर तो व्हिडिओ नक्की बघा. आता हे आपले 16 झालेले आहेत. परत फर्स्ट चेनच्या बॅक लूप मध्ये घालून आपल्याला एक स्लिप स्टिच घालायची आहे. परत एक चेन घालायची आहे आणि त्याच्यानंतर परत त्याच बॅक लूप मध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशिया आणि त्याच्या बाजूला बॅक लूप मध्येच 2 सिंगल क्रोशे, असं करत हे कंप्लीट करायचं आहे. एक सिंगल क्रोशिया, परत हे 2 सिंगल क्रोशे. असंच करत पूर्ण करायचंय. आता हे 3 राऊंड करून कंप्लीट घेतलेलं आहे. आता मी एक चेन घालून कट करते. आता मी हे फक्त 3 राऊंड्स केलेले आहेत. तुम्हाला हवे तर तुम्ही 5 राऊंड 6 राऊंड पण करू शकता. आता परत ह्याला गाठ मारायची आहे. आणि आपण सुरुवातीला जे 8 घातले होते, ही सेकंड लाईन, ही फर्स्ट, आणि ही जी सुरुवातीची 8 ची लाईन होती, याच्यामध्ये आपल्याला जो फ्रंट होता, जो आपण वापरला नव्हता, त्याच्यामध्ये घालून घ्यायचंय आणि 3 चेन घालायचे आहेत. आणि त्याच्यातून नेक्स्ट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक
सिंगल क्रोशा घालायचा आहे. परत 3 चेन आणि त्याच रो मधल्या नेक्स्ट वरती आपल्याला जो फ्रंट आपण सोडून दिला होता त्याच्यावरती एक सिंगल क्रोशा घालत जायचंय. हे बघा, हा जो वर आलेला भाग आहे ह्याच्यामध्ये वर आलेले भाग असे दिसत जातात. बघा, हा आहे, ह्याच्यानंतर हा आहे. आता बाजूबाजूला आहे असं 3-3 चेन आणि त्या वर आलेल्या भागामध्ये आपल्याला एक एक सिंगल क्रोशा घालत जायचा आहे. आता हा आपला शेवट आहे, तर इथे आपण फर्स्ट जॉईन केलं होतं त्याच चेन मध्ये आपल्याला एक स्लिप स्टिच घालायची आहे आणि त्याच्यानंतर एक चेन घालून आपण आता बॅक साइडचे जे टाके होते सेकंड लाईन वरती तिकडे जायचं आहे. तिकडे पण आपण BLO घातलं होतं आणि फ्रंट सोडले होते. आता या फ्रंट मध्ये आपण इन्सर्ट करूया इथे आणि एक सिंगल क्रोशा घालूया. परत 3 चेन आणि त्याच्या बाजूच्या चेन वरती एक सिंगल क्रोशा. हे असे बाजूचे दिसत जातात आपल्याला वर आलेले टाके. थोडस असं फोल्ड केल्यानंतर कळतं आणि प्रत्येक त्या फ्रंट लूप मध्ये आपल्याला एक एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. आता आपण जिथे फर्स्ट जॉईन केला होता तिकडेच परत स्लिप स्टिच घालायची आहे. आता आपल्याला एक चेन घालून जे शेवटचं टाके होते त्यांच्या बॅक लूप वरती जाऊन आपल्याला 3-3 घालायचे आहेत. इथे तुम्हाला हवंय तर तुम्ही 3 घालू शकता किंवा जर वाढवायचं असेल तर तुम्ही 5 पण घालू शकता. प्रत्येक 3-3 चेन नंतर ह्याच्या चेन दिसते त्याच्या बॅक लूप वरती आपल्याला 3-3 चेन एक सिंगल क्रोशा असं करत जायचं आहे. तर ही आपली 3D राखी रेडी होईल. आता आपण जिथून स्टार्ट केलेलं तिकडे आपण एक स्लिप स्टिच घालून घेऊया. एक चेन घालून कट करून घेऊया. टाईट करूया. आता हे बघा, आपलं 3 लेअर वाला फ्लावर रेडी झालेला आहे. आता हे मध्ये जिथे होल दिसतंय तिकडे आपण हा मोती चिटकवणार आहोत. त्याच्यासाठी मी ग्लू लावून घेते. B7000 चा ग्लू. थोडा वेळ सुकून देऊया. हा बघा चिकटलेला आहे आणि आता हे 3 लेयर्स वाला आपली राखी रेडी झालेली आहे. खूप सुंदर दिसते. आता ह्याला आपण दोरी करून घेऊया.
याला आपण लॉक करून घेऊया. आता परत तुमच्या हाताला जेवढ्या हव्या असतील त्या प्रमाणामध्ये अशी दोरी बनवून घ्या. दुसरी पण सेम. आणि आता आपण ह्या ज्या तीन वाल्या चेन घातल्या होत्या त्याच्या कुठल्याही एका चेन मध्ये सुई घालून हे वर करून घेऊया. त्याआधी दोन्ही टोकं सेम आहेत की नाही ती बघून घ्या. त्याच्यानंतर याला इथून खेचून घ्या आणि वर काढल्यानंतर 2 बोटांमधनं हा पट्टा खेचून घ्या. आपली अशी दोरी लॉक झालेली आहे. अशीच अपोजिट साईडला पण करायची आहे. परत या दोरीचा सेंटर काढायचा आहे आणि अपोजिट साईड बघायची आहे. इथे येते वरून खाली घालायचंय, खेचायचंय. याच्यात अशी 2 बोटं घालायची आहेत आणि खेचून घ्यायचं. तर बघा हे आपलं लॉक झालेलं आहे. आता आपण हे सुईमध्ये ओवून घेतलंय. त्याच्यामध्ये आपण 2 मोती घालणार आहोत. ही साईड झाली आहे त्याचप्रमाणे आपण साईड बनवणार आहोत. आता हे दोन्ही साईडला मोती लावून झालेले आहेत. तर आपली राखी कंप्लीट झालेली आहे. पण मधला मला मोती खूप छोटा वाटला त्याच्यामुळे मी हा चेंज करते. मी हा रेडवाला मोती इथे लावते जरा मोठा दिसण्यासाठी. तुम्हाला हवाय तो कुठलाही तुम्ही लावू शकता. बघा राखी रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.